नमस्कार मित्रांनो, सुरेखा कुडची या कलाविश्वातील अभिनेत्री लावणी सम्राज्ञी म्हणून लोकप्रिय आहेत. अभिनेत्री सुरेखा कुडची यांचा जन्म मुंबई येथे 17 जुलै रोजी झाला. अभिनेत्री सुरेखा कुडची यांचे वडील निवृत्त आर्मी ऑफिसर असून त्यांचे नाव सिद्धप्पा कुडची आहे, तर आई गिरिजा कुडची या गृहिणी आहेत. अभिनेत्री सुरेखा कुडची यांना अभिनयासोबत नृत्यांची अत्यंत आवड आहे. अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी 1990 या सालापासून अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. त्यांनी 25 हून अधिक मराठी चित्रपटात अभिनय केलेला आहे. त्यांनी दूरचित्रवाणी मालिका सहित रंगभूमीवरही काम केले आहे. अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी 1995 साली जख्मी कुंकू या मराठी चित्रपटातून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी सासूची माया, आई तुझे थोर उपकार, पोलिसांची बायको, पहिली शेर दुसरी सव्वा शेर, नवरा पावशेर, भारत आला परत, खुर्ची सम्राट, तीन बायका, फजिती ऐका अशा अनेक प्रसिद्ध चित्रपटात अभिनय केलेला आहे. अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी 1998 साली तिसरा डोळा या शोमधून टेलिव्हिजन जगतात पदार्पण केले. त्यांनी आजवर देव यांनी, नवरी मिळे नवऱ्याला, भाग्यलक्ष्मी, मला सासू हवी, नकळत सारे घडले, स्वाभिमान शोध अस्तित्वाचा, तुझ्या रूपाचं चांदणं, आशीर्वाद तुझा एकवीर आई अशा अनेक मालिकेत त्यांनी अभिनय केलेला आहे. अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी बिग बॉस मराठी 3 पर्वात सहभाग घेतला. या शोमधून त्या खूपच लोकप्रिय झाल्या. अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी रान बाजार या वेब सिरीजमध्ये देखील काम केलेले आहे. रान बाजार वेब सिरीजमधील त्यांच्या अभिनयाचे कौतुक झाले. आतापर्यंत अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी मालिका सिनेमामधून साकारलेल्या त्यांच्या ठसकेबाज अभिनयामुळे प्रेक्षकांच्या त्या आजही भूमिका स्मरणात आहे. विविध वाहिन्यांवरून प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमामध्ये सुरेखा या भन्नाट नृत्य सादर करतात. अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी राजकारणात सुद्धा आपला सहभाग नोंदवला आहे. त्यांनी 2021 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला. अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी आजवर सून, खाष्ट सासू, सहायक अभिनेत्री, नृत्यांगणा अशा कितीतरी भूमिका उत्कृष्टपणे वठवल्या. हे झालं अभिनेत्री सुरेखा कुडची यांच्या अभिनय कारकिर्दीबद्दल. चला तर जाणून घेऊया त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल व परिवाराबद्दल. मित्रांनो, आपण अभिनेत्री सुरेखा कुडची यांच्या पतींना पाहिलत का? चला तर जाणून घेऊया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर मराठी चंद्र TV या YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी गिरीश उधळे यांच्याशी लग्न केले. अभिनेत्री सुरेखा कुडची व गिरीश उधळे यांना जान्हवी नावाची लेक आहे. मित्रांनो, अभिनेत्री सुरेखा कुडची यांचे पती गिरीश उधळे यांचे 2013 साली निधन झालेले आहे. अभिनेत्री सुरेखा यांनी पतीच्या निधनानंतर एकटीने आपल्या मुलीचा सांभाळ केलेला आहे. सुरेखा कुडची यांना सोनी कुडची नावाची एक बहीण सुद्धा आहे. अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी 2020 साली नमकीन बनवण्याचा व्यवसाय सुरू केलेला. सुरेखा कुडची आपल्या सोशल मीडियावर आपल्या जीवनातील वेगवेगळे अपडेट सतत त्यांच्या चाहत्यांसोबत शेअर करत असतात. तेव्हा मित्रांनो, आपल्याला कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री व नृत्यांगना सुरेखा कुडची यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलची माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर आपल्या मराठी चंद्र TV ला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र.